विकासाच्या संकल्पनेत मूलभूत विकास म्हणजेच नागरी भागात सुसज्ज रस्ते, सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य व्यवस्था, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शैक्षणिक कार्य तसेच सौंदर्यीकरण व सुशोभीकरण, खुल्या मैदानांना चेनलिंग फेन्सिंग व क्रीडांगण विकासातून शाश्वत विकासाला बळकटी देणं महत्वाचं आहे. तर मानव विकास साधण्यासाठी सर्व समाज बांधव व सर्वसमावेशक जनतेचे जिव्हाळ्याचे व न्यायहिताचे प्रश्न सोडविण्यासाठी महत्वाची भूमिका घेणं, त्यांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मूलभूत विकास व मानव विकासाची सांगड असते त्याच ठिकाणी विकासाचं पर्व नांदत असतं. मागील 5 वर्षांपासून अमरावतीकर जनता विकासाचं पर्व अनुभवत आहे. हेच विकासाची शृंखला अबाधित राखून विकास चक्र अधिक गतिमान करण्यासाठी आपण पुन्हा अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उभे ठाकले आहे. यामध्ये जनतेच्या अपेक्षेनुरूप विकास कामे करण्यास आपले प्राधान्य असल्याने त्यांच्या समस्या, अडीअडचणी व विविध प्रश्न जाणून घेण्याकरिता जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून संवाद सुरू आहे. येत्या निवडणुकीत जनतेने भरगच्च मताने निवडून देऊन काम करण्याची संधी द्यावी अशी मार्मिक हाक महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडकेंनी मतदार बांधवांना लगावली आहे. स्थानिक संतोषी नगर, शिवनगर, बजरंगनगर, जय सियाराम नगर आदी भागात महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके यांनी भव्य पदयात्रा करीत स्थानिकांशी संवाद साधला. सुलभाताई खोडके यांच्या आमदारकीच्या काळात परिसराच्या विकासासाठी कोट्यवधीचा निधी उपलब्ध झाल्यानं परिसरात अंतर्गत रस्त्यांनी काट टाकली असून खुल्या मैदानांना चेनलिंग फेन्सिंग व सौंदर्यीकरण करण्यात आल्याने स्थानिकांना चांगली सुविधा मिळाली आहे. याबद्दल स्थानिक परिसरवासियांनी त्यांचं स्वागत व सत्कार करीत अभिनंदन देखील केलं. कुठलंही कार्य करताना व निर्णय घेताना आपल्या माणसांना विश्वासात घेणं महत्वाचं आहे. आपल्या माणसांची साथ व सहकार्य असेल तर काम करण्याचं धाडस व ऊर्जा मिळते. त्यामुळे आपण केलेल्या विकास कार्य व जनतेच्या विश्वासाच्या जोरावर अमरावती विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरले असून सर्व स्तरातून मिळता प्रतिसाद व आशीर्वाद हीच आपली काम करण्याची ऊर्जा आहे. पुढेही जनतेने पाठीशी राहून हाच विश्वास कायम ठेवून निवडणुकीत घड्याळ्या चिन्हावर विजय करण्याचं आवाहन महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके यांनी केलंय. यावेळी स्थानिक नागरिकांमध्ये चांगलाच जोश व उत्साह संचारला होता. ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये तसेच कार्यकर्त्यांच्या उत्साहपूर्ण घोषणाबाजीत निघालेली सुलभाताईंच्या पदयात्रेमध्ये महायुतीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाल्याने शिवशक्ती, भीमशक्ती, कमळशक्तीच्या एकतेचं दर्शन घडवून आलं. ब्युरो रिपोर्ट, आरसी न्यूज.